बातमी आहे आपला आवाज न्यूज नेटवर्क तर्फे आयोजित सेलिब्रिटी गप्पा टप्पा या विशेष कार्यक्रमाची। रविवार दिनांक 6 ऑगस्ट 2023 रोजी आपला आवाज न्यूज नेटवर्कचा विशेष कार्यक्रम सेलिब्रिटी गप्पा टप्पाचे आयोजन करण्यात आले। या विशेष कार्यक्रमाला 18 ऑगस्ट 2023 रोजी प्रदर्शित होणाऱ्या सुभेदार या मराठी चित्रपटातील कलाकारांनी हजेरी लावली आणि प्रथमच आपला आवाजच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील नामांकित कॉलेज तसेच शाळांमधील प्राचार्यांना कलाकारांसोबत दिलखुलास गप्पा मारण्याची संधी मिळाली। या सेलिब्रिटी गप्पा टप्पा कार्यक्रमाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरातील प्राचार्य, उपप्राचार्य तसेच शिक्षकांनी सुभेदार या चित्रपटातील कलाकारांची त्यांच्या अभिनयाबद्दल जाणून घेतले व विविध प्रश्न विचारले। तसेच सुभेदार हा चित्रपट पालकांनी व विद्यार्थ्यांनी का पाहावा याचे देखील महत्त्व कलाकारांनी पटवून दिले। या सेलिब्रिटी गप्पा टप्पाच्या विशेष कार्यक्रमात सुभेदार चित्रपटाचे मुख्य कलाकार अभिनेते चिन्मय मांडलेकर, अभिनेते समीर धर्माधिकारी, अभिनेते अजय पुरकर, अभिनेत्री स्मिता शेवाळे, त्याचबरोबर अभिनेत्री नुपूर दैठणकर यांनी हजेरी लावली। पहा कशा प्रकारे प्राचार्यांमध्ये आणि कलाकारांमध्ये या चित्रपटाविषयी संवाद झाला। खरं तर शिक्षकांसमोर आणि प्राचार्यांसमोर बोलण्याची ही संधी मिळालेली आहे, ती मी अशी सहजासहजी सोडणार नाही। कारण शाळेची 10 वर्ष आणि कॉलेजची 5 वर्ष शिक्षकांचं खूप ऐकलं आणि त्यांचं ऐकलं म्हणून आज इकडे येऊन बसलोय। खरंच तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात आणि आम्ही जेव्हा निघालो होतो पुण्याहून इथे येण्यासाठी तेव्हा मला कोणीतरी सांगितलं आमच्या टीम पैकी की सगळे इतिहासाचे शिक्षक आहेत आणि प्राचार्य आहेत, सगळे प्रिन्सिपल आहेत। म्हटलं अरे वा, याहून उत्तम संधी कधी मिळणार आपल्याला। सुभेदार चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर श्री शिवराज अष्टक ही 8 चित्रपटांची एक मालिका आमचे दिग्दर्शक आणि लेखक दिग्पाल लांजेकर यांच्या मनात होती। त्याची भूमिका इतकीच आहे की छत्रपती शिवरायांचा जो काही इतिहास आहे किंवा त्यांचं जे समग्र चरित्र आहे ते एका चित्रपटात दाखवणं हे शक्य नाही। 2 तासाच्या चित्रपटामध्ये आपण छत्रपती शिवरायांचा अगाध आणि अथांग व्यक्तिमत्व त्याला आपण बांध घालू शकत नाही। म्हणून त्यांच्या आयुष्यातले, त्यांच्या पराक्रमाचे आणि केवळ त्यांच्याच नाही तर त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाचे असे विविध 8 पैलू म्हणून 8 चित्रपट। आपण कुठल्याही देवाचं किंवा देवीचं अष्टक नेहमी म्हणतो, देवीचं अष्टक असेल किंवा रुद्राचं अष्टक असेल, तर तसंच आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज म्हणून त्या देवाचंही हे अष्टकच। आणि म्हणून ह्या 8 चित्रपटांची संकल्पना, याची सुरुवात फर्जंद या चित्रपटापासून झाली जो 1 जून 2018ला प्रदर्शित झाला होता। त्याच्यानंतर 2019 साली फत्ते शिकस्त हा चित्रपट आला। त्याच्यानंतर मग आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात करोना आला आणि आमचा पावनखिंड हा 3रा चित्रपट खरं तर करोनाच्या आधी चित्रित झाला होता, पण त्याच्या रिलीजसाठी आम्हाला जवळजवळ 1.5-2 वर्ष वाट पाहावी लागली। आणि मग मागच्या वर्षी धडाक्यात पावनखिंड आणि शेर शिवराज हे 2 चित्रपट एकामागोमाग एक आले। असे हे 4 चित्रपट झाले आणि आता हा 5वा चित्रपट येऊ घातलेला आहे आणि तो म्हणजे सुभेदार। दिनांक 18 ऑगस्ट 2023 म्हणजे आता येत्या काही दिवसातच चित्रपट प्रदर्शित होणार आहे। उद्या या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज होईल जो आपल्याला YouTube आणि विविध माध्यमातून बघायला मिळेल। तर भूमिका हीच आहे की शिवरायांचा इतिहास अशा पद्धतीनं सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा। या 8ही चित्रपटात म्हणजे आतापर्यंत जे 5 झालेत त्याच्यातली टीम मोर ऑर लेस सेम आहे, पण प्रत्येक चित्रपटागणिक त्याच्यात नवनवीन नावं कलाकारांची किंवा तंत्रज्ञांची, मग ती मराठी चित्रपट सृष्टीतली असो किंवा हिंदी चित्रपट सृष्टीतली असो, ती त्या चित्रपटाच्या गरजेप्रमाणे ती नावं अधिक उणे होत जातात। इथं बसलेले जे आहेत समीर दादा, अजय आणि मी असे 3 आम्ही अगदी पहिल्या चित्रपटापासून आहोत। मृणालताई आहेत, तर असेही काही कलाकार आहेत जे ह्या सर्व चित्रपटांमध्ये आहेत। आणि ह्या चित्रपटामध्ये आमच्या ह्या संपूर्ण टीम मध्ये येणारे 2 नवीन नावं म्हणजे स्मिता शेवाळे आणि नुपूर दैठणकर। त्याचबरोबरीनं ह्या चित्रपटात एक विशेष गोष्ट सांगायची म्हणजे दिग्गज दिग्दर्शक राजदत्त सर
ज्यांची आपण आपल्या लहानपणी गोट्या नावाची मालिका पाहिली असेल, किंवा ज्यांनी सर्जा नावाचा चित्रपट केला होता दिग्दर्शन अनेक वर्षांपूर्वी, आणि असंख्य चित्रपट राजदत्त सरांनी केलेत. वयाच्या 93व्या वर्षी राजदत्त सरांनी सुभेदार या चित्रपटात एक अत्यंत मोलाची आणि गोड भूमिका केलेली आहे. वयाच्या 93व्या वर्षी हा आमच्यापेक्षाही जास्त नवतरुण असलेला दिग्गज कॅमेऱ्यासमोर सलग 2 ते 3 दिवस राजदत्त सर शूटिंग करत होते. तर राजदत्त सर ह्या चित्रपटात दिसतील, आणि ह्या चित्रपटात आणखीन म्हणजे बाकीचे कलाकार तर आहेतच. मृणालताई जिजाऊंच्या भूमिकेत आहेत. त्याच्यानंतर आपले सूर्याजीची भूमिका करणारे आहेत श्वेतचंद्र. मला श्वेतचंद्र हे आडनाव त्याचं नेहमी आठवत नाही. अभिजित श्वेतचंद्र सूर्याजींची भूमिका करत आहेत. आणि त्याशिवाय जी विलन पार्टी आहे ते तर आहेतच सगळे, त्यांची ओळख तुम्हाला हळूहळू होत जाईल. पण ह्यांच्या व्यतिरिक्त आपल्या महाराष्ट्राच्या अत्यंत लाडक्या अभिनेत्री, ज्यांची आज आपण हिट चित्रपट आणि अमुक कोटीचा बिझनेस आणि तमुक कोटीचा बिझनेस असं आता बोलतोय, पण ज्यांनी अनेक वर्षांपूर्वी एक मोठा विक्रम माहेरची साडी ह्या चित्रपटात करून ठेवलाय, त्या म्हणजे अलकाताई कुबल. तर अलका कुबलांची सुद्धा एक अत्यंत गोड आणि महत्वाची भूमिका या चित्रपटामध्ये आहे. सर, असा हा चित्रपट सुभेदार. त्याची गाणी आधीच तुमच्या भेटीला आलेली आहेत, ती आता प्रत्येकाच्या तोंडी हळूहळू चढतायत. टीजर एक छोटासा आपण पाहिला, आणि आता त्याचा ट्रेलर उद्या येईल. आणि 18 ऑगस्टला हा संपूर्ण चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभरात आणि त्याचबरोबरीनं महाराष्ट्र म्हणजे व्यतिरिक्त 6 आणखीन नवीन देशांमध्ये तो प्रदर्शित होतोय. ते 6 देश म्हणजे अमेरिका, UK, कॅनडा, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि स्वित्झर्लंड. म्हणजे एरवी कसं होतं, एरवी परदेशामध्ये चित्रपट दाखवायचा असेल तर तिथल्या महाराष्ट्र मंडळांनी आपल्याला बोलवावं लागतं. मग ते कुठंतरी एक शो लावतात आणि तिकडे महाराष्ट्र मंडळाची मंडळी येऊन बघतात. तर असं नाही, ह्या वेळेला जसं इकडं आपल्या सिटी प्राईड किंवा सिनेमॅक्स मध्ये चित्रपट लागणार, तसंच तिथल्या त्या देशांमधल्या थिएटर्समध्ये चित्रपट प्रदर्शित होणार. आणि मग दिमाखात आपल्या चित्रपटाचा पोस्टर झळकेल, आणि मग आपले मराठी बांधव तर जातीलच, पण माझी खात्री आहे की जर तो पोस्टर बघितला तर एखादा UK मधले कोणतरी जॉन किंवा स्मिथ पण म्हणतील, आय नीड टू वॉच दिस फिल्म, आणि तेही जातीलच. सो आय थिंक एवढं मी सांगू शकतो या चित्रपटाबद्दल. बाकी तुमच्याकडे. धन्यवाद. आत्ता मला असं वाटतं चिन्मयनी बहुतेक सगळे मुद्दे कव्हर केलेलेच आहेत. हा श्री शिवराज अष्टकाचा पूर्ण गाठ अशासाठी घातला गेलेला आहे की पुढच्या पिढ्यांना, येणाऱ्या पिढ्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे कोण होते, त्यांच्याबरोबर बलिदान दिलेले मावळे कोण होते, त्यांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून स्वराज्य उभं करणारे कोण होते, हे पुढच्या पिढ्यांना कळावं याच्यासाठी हे शिवराज अष्टक आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. खूप वेळा अशी सुद्धा सूचना येते की अष्टकावरती का थांबताय. हे आम्हालाही मान्य आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे इतकं अगाध आहे, इतकं अथांग आहे की त्यात 8 चित्रपटांमध्ये सुद्धा ते सामावू शकत नाही. तर त्याच्यासाठी सातत्याने त्या विषयावरती चित्रपट करणं फार गरजेचं आहे. कारण की प्रत्येक चित्रपट पाहिल्यानंतर खूप भारावलेले ऑडियन्स आम्हाला भेटतात आणि आवर्जून येऊन सांगतात, जरी आम्ही ॲक्टर असलो, म्हणजे आमच्या हातात ते काही नसलं, निर्मात्यांच्या हातात असतं किंवा लेखक दिग्दर्शकाच्या हातात असतं, त्याला तर जाऊन सांगतातच, पण आम्हाला देखील सांगतात की तुम्ही अमुक अमुक विषयावरती का नाही चित्रपट करत, तो फार चांगला आणि दुर्लक्षिलेला भाग आहे इतिहासातला. असे तुमच्यासारखी इतिहासाचं ज्ञान देणारी जी लोक आहेत किंवा शिकवणारी लोक आहेत किंवा पुढच्या पिढ्यांना त्याबद्दल जागृत करणारी लोक आहेत, असे सारखे येऊन सांगतात. आणि तुमचे हे जे सल्ले असतात ते आमच्यासाठी खूप मोलाचे असतात, कारण की त्याच्यावरती नक्कीच विचार केला जातो. कारण की जेव्हा आम्ही गप्पा मारायला बसतो सगळे मित्र ऑफिसला वगैरे, तेव्हा पटकन कोणाच तरी डोक्यात येतं की अरे परवा एक जण भेटले होते आणि त्यांनी मला हा विषय सांगितला. तो एकदा विषय सांगितला की मग दिग्पाल म्हणतो हां तो विषय चांगला आहे, मी त्याच्याबद्दल अभ्यास करतो आणि मग पुढे जाऊन कदाचित त्याच्यावरती चित्रपट होण्याची, कारण चित्रपट बनवणं हे इतकं सोपं नाही आहे. त्याच्यात आर्थिक बाजू ही खूप महत्त्वाची असते आणि त्या ऐतिहासिक चित्रपटांसाठी खूप काय म्हणूयात चॅलेंजिंग असते. खूप असं वाटतं की प्रत्येक वेळी आपण ओरडतो की आपल्या मराठी चित्रपटांना बजेट नाही.
आम्ही उलटा प्रवास करण्याचा प्रयत्न करतो कायम. जे बजेट आहे त्यामध्ये चांगलं काय करता येईल याच्यासाठी आमची टीम राबते काय. कारण प्रत्येक वेळी आपल्याला बॉलिवूड सारखं 200 कोटीचं बजेट नाही मिळणार, पण आपल्याकडे जे आहे त्यात उत्तमातलं उत्तम आपण प्रेक्षकांना काय देऊ शकतो. आणि एक तुम्हाला नक्की सांगतो की आमच्या टीममधल्या प्रत्येक मेंबरच्या डोक्यात एक गोष्ट अत्यंत पक्की असते, ती म्हणजे प्रत्येक माणूस जो सेटवरती काम करतो, तुम्ही कधीही या सेटवरती 2 गोष्टी तुम्हाला आवर्जून सांगतो की आमच्याकडे पहिल्या चित्रपटापासून ते सुभेदारच्या चित्रीकरणापर्यंत शूटिंग जेव्हा आम्ही सुरू करतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणली जाते. सगळं युनिट पायताण काढून अनवाणी पायाने समोर उभं राहतं आणि शिवाजी महाराजांची प्रार्थना आधी केली जाते. त्यानंतर शूटिंगला सुरुवात होते आणि संध्याकाळी पॅकअप कितीही वाजता होऊ देत, पुन्हा एकदा महाराजांच्या मूर्तीसमोर शिववंदना केली जाते आणि त्यानंतर गणपती बाप्पा मोरया हे थांबतो, शूटिंग थांबतो. सांगायचा मुद्दा एवढाच की आमच्या सगळ्या टीममध्ये जेवढी लोक काम करतात आमच्याकडे, त्या सगळ्यांच्या मनात एक गोष्ट ही कॉमन आहे, समभावना आहे ही, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतीव निष्ठा आणि श्रद्धा. ह्या एका गोष्टीवरती आज आम्ही जेव्हा पहिला चित्रपट तयार करायला सुरुवात केली तेव्हा असं वाटलं नव्हतं की 5व्यापर्यंत येऊ का नाही, पण आज छत्रपती शिवाजी महाराजांचाच आशीर्वाद आमच्या टीमला आहे असं आम्ही सर्वजण मानतो आणि म्हणून 5व्या चित्रपटापर्यंत येऊन ठेपलेलो आहोत. 18 तारखेला हे पुष्प आम्ही महाराजांच्या चरणी, रसिक श्रोत्यांच्या चरणी अर्पण करतो आहोत आणि तुम्हाला ते नक्कीच आवडेल याची आम्हाला खात्री आहे. सगळी माहिती तुम्हाला चित्रपटाबद्दल मिळालेली आहे, त्यामुळे तुम्ही आता प्रश्न विचारले आम्हाला तरी चालेल, पण परीक्षा घेऊ नका. शिक्षक आणि प्राध्यापक म्हटल्यानंतर मला खरं सांगायला गेलं तर हा हुशार मुलगा असतो, तसा एक मागच्या बेंचवर बसणारा एक विद्यार्थी पण असतो, त्यातली मी आहे. त्यामुळे कृपया माझी परीक्षा घेऊ नका. पण अभ्यासापेक्षा मला अभिनय खूप छान आवडत होता आधी सुद्धा आणि आता सुद्धा. तो मी करते आणि तो मला खूप आवडतो आणि तो मी केलेला आहे. या चित्रपटामध्ये मी सावित्रीबाईंची भूमिका साकारते, म्हणजे सुभेदारांच्या पत्नीची भूमिका साकारते आहे. तर सावित्रीबाई त्या काळातल्या, जेव्हा की शिवाजी महाराजांनी, आऊसाहेबांनी एक स्वप्न पाहिलं आपल्या स्वराज्याचं आणि ते स्वप्न साकारण्यासाठी अनेक योद्ध्यांचं योगदान आहे. त्यातला हा एक महत्त्वाचा योद्धा तानाजी मालुसरे, आणि त्यांनी सुद्धा स्वराज्याचं शिवाजी महाराजांबरोबर स्वप्न पाहिलं आणि त्यांचंही एक ध्येय होतं की आपलं स्वराज्य असायला हवं. आता त्या काळातल्या बायका, जे आपल्या नवऱ्याचं ध्येय ते त्या बाईचं ध्येय, तर व्यवस्थित घरात थांबून ती कारभारीण घरालाही सांभाळते आणि नवऱ्याला पाठिंबा देते. कितीही मन जड झालं नवरा रणांगणात जाताना तरी सुद्धा ती धीरानं जा म्हणते आणि इकडे जे काय असेल, मागे जे काही उरलेलं आहे ते सांभाळण्याची जबाबदारी ती घेते. त्यानंतर कधी जर शत्रूंनी मागून वार केला, कारण असं व्हायचं की रणांगणात गेल्यानंतर इकडे आणखीन डावपेच खेळले जायचे आणि मग त्यांच्या घरावर संकट यायचं, तर त्यावेळेला शत्रूंची सुद्धा 2 हात करणारी अशी ही सावित्रीबाई होती. तर मला असं वाटतं की प्रत्येक स्त्री आत्ताची सुद्धा त्या सावित्रीबाईला रिलेट करू शकेल अशी ही सावित्रीबाई आहे. खूप आपली वाटेल. आणि याच्यामध्ये जे फॅमिली दाखवले, म्हणजे तानाजी मालुसरेंबद्दल आपल्याला किती माहिती आहे, या चित्रपटा थ्रू तुम्हाला कळेल की अच्छा, तानाजी मालुसरे जेव्हा यंग होते तेव्हा असे होते, त्यांची फॅमिली कशी होती, त्यांची ती स्वप्न किंवा शिवाजी महाराजांना भेटण्याची त्यांची आस कशी काय, तुम्हाला सगळं या चित्रपटामध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्या वाचनातही आलेल्या नाहीयेत त्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. सावित्रीबाई आजपर्यंत कुठेही अशी भरपूर साकारलेली कुठेही तुम्हाला दिसली नसेल. तर सावित्रीबाई दिग्पाल लांजेकर यांच्या लिखाणातून जशी त्याला दिसली तशी सावित्रीबाई साकारण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आय होप तुम्हाला आवडेल. मी महाराणी सोयराबाईंची भूमिका सादर करते आहे
आणि जसं दिग्पाल दादाने मला विचारलं की ही एक भूमिका आहे तर तू करशील का, तर माझ्यासाठी नक्कीच ते आव्हानात्मक होतं. एकतर शिवराज अष्टकातील 4ही सिनेमे आले होते, सुपरहिट होते, आणि 5व्या सिनेमामध्ये मला विचारलं होतं, मी वयाने अनुभवाने सगळ्याच कलाकारांहून लहान आहे, पण मला नक्कीच एक कुठेतरी ते चॅलेंज स्वीकारावं असं वाटलं. मी बाजी ही भूमिका आपल्या सर्वांनी बघितली असेल, झी मराठीवर मी जी भूमिका केली ती पेशवेकालीन होती, पण हा बाज नाही म्हटलं तरी थोडा वेगळा होता. किंवा आपण सर्वांना माहिती आहे की सोयराबाईच्या छटा आहेत त्यांच्या कॅरेक्टरच्या वेगवेगळ्या, तर स्पेसिफिकली ह्या सिनेमामध्ये काय आहे, कशा पद्धतीने आहे, तो अभ्यास थोडाफार मला करता आला. किंवा दिग्पाल दादाने पूर्ण सर्व गोष्टी समजावून सांगितल्या, फक्त माझेच सीन्स किंवा मी जे रोल करते तेवढं नाही, तर त्याच्याबरोबरच्या ॲक्शनच्या रिॲक्शन्स कशा असल्या पाहिजेत. कारण सोयराबाई स्वतः जिजाऊंना खूप जास्त स्वतःचा आदर्श मानायच्या, त्यांना फॉलो करायच्या, किंवा कुठेतरी त्या स्वतःला त्यानंतर तिथे त्यांच्या जागेवर बघत होत्या. तर निरीक्षण शक्ती त्यांची फार अफाट होती आणि महत्त्वाकांक्षी होत्या, खूप जास्त पॅशनेट होत्या की हो मला हे स्थान मिळवायचं आहे. तर स्पेसिफिकली ह्या चित्रपटामध्ये तो रोल कसा असला पाहिजे, महाराजांच्या राज्याभिषेकाआधी नंतर किंवा महाराजांनंतर सुद्धा त्यांचं कॅरेक्टर बऱ्यापैकी चेंज होत जातं, तर स्पेसिफिकली हात कसा असला पाहिजे अशा पद्धतीने मी अभ्यास केला आणि फार मजा आली करतात. सेलिब्रिटी तुमच्यावर सगळं सेलिब्रेट करतो. खूप वर्षानंतर टीचर्स डे असल्यासारखं वाटतं, फ्रेंडशिप डे आहे. टीचर्स डेला आम्हाला शिकवण्याची एक जबाबदारी असायची आणि टीचर समोर बसलेले असायचे. आज तसं वाटतंय, दडपण खूप आलेलं आहे. बरं, या चित्रपटात आपल्या सगळ्यांचं सगळ्यात आवडतं, आपल्या आयुष्यातली सगळ्यात आवडती व्यक्ती मला वाटतं तो मामा असतो, जो भाच्याला सगळे लाड करत असतो, त्याचा गुरु पण असतो. काही लागलं जे आई बाबांना नाही सांगता, मामा असं झालं बघ ना आता काय करायचं. तर याच्यामध्ये मी शेलार मामा करतोय, जो भाच्यांना घेऊन जाताना पहिला आपले खिसे बघतो की बाबा नाही आपल्याला नाही मिळालं तरी चालेल, पण भाच्यांनी काय मागितलं तर देता येईल काय. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हा मामा असतोच. आणि या इथे मी शेलार मामा आहे आणि मला फार मजा आली करताना. मला सारखा माझा मामा आठवत होता प्रत्येक सिच्युएशन मध्ये. जसं मी म्हटलं की जत्रेला चाललोय तर माझा मामा खिशात हात घालायचा, म्हणायचा पारण आहेत, हा काय 2-3 वडेपाव खाईल आणि एखादं काय मागेल चॉकलेट वगैरे, तर तेवढे पैसे जपून ठेवायचे आणि स्वतः काय खायचं नाही रे तू काय असं करून ते. पण तो जो त्याग आहे, ते जे प्रेम आहे, ती व्यक्तिरेखा साकारताना फार मजा आली, फार मजा आली. आज मी पण मामा आहे आणि जेव्हा भाच्याकडे बघतो तेव्हा असं काय तुला काय पाहिजे, म्हटलं नाही मामा काही नाही, जरा बरे बरे भेटत जा. म्हटलं भेटत. नमस्ते सर्वांना. इथे माझा प्रश्न ऍक्च्युली अजय पुरकर सर आणि स्मिता मॅडमला आहे, कारण आम्ही अजय देवगण आणि काजलचा तानाजी पडद्यावर बघितलाय. तर तुम्हाला ही भूमिका ज्यावेळी ऑफर केली गेली त्यावेळी काही दडपण आलं होतं का की आपण कसं करणार, किंवा काही स्पेसिफिक तयारी केली का तुम्ही या भूमिकेसाठी? कारण अजय देवगण तानाजी मालुसरे कसे होते त्या रोलमध्ये फिट आम्हाला तरी वाटले नाही, पण अजय पुरकर सरांना पाहिल्यानंतर हे खरे तानाजी हे जाणवतं. त्यामुळे तुम्ही या भूमिकेसाठी काही विशेष अशी तयारी केली का? आणि दुसरा प्रश्न चिन्मय सरांना आहे की सर तुम्ही काश्मीर फाईलमध्ये नकारात्मक भूमिका केली होती बिट्टाची, आणि इथे या चित्रपटांमध्ये म्हणजे या अष्टकांमध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करताय, त्यावेळी काही त्रास होतो का? म्हणजे ज्यावेळी एखादी नकारात्मक भूमिका आणि एकदम एक दुसऱ्यांवर इम्पॅक्ट टाकणारी एकदम मोटिवेशनल भूमिका तुम्ही करताय, त्यावेळी कसं वाटतं? खूप खूप धन्यवाद. आधी एकतर हे मी माझं भाग्य समजतो की बाजीबाबू देशपांडे आणि स्मिता नरवीर, तानाजी मालुसरे अशा 2 इतक्या मोठ्या योद्ध्यांच्या भूमिका माझ्या पदरात दिग्पालने टाकल्या. पहिली गोष्ट काय, या कोणालाच आपण कधीच बघितलेलं नाही, परंतु त्याचा प्रश्न मी आधी त्याचं उत्तर देतो की काय तयारी केली. तर पहिली तयारी अशी असते की ज्याला आपण दृश्य माध्यम म्हणतो. जेव्हा आपण एखाद्या माणसाला बघतो तेव्हा
तो त्या पदावर असू शकेल की नाही याची एक डोक्यात पडताळणी होती. पडद्यावरती जेव्हा पहिल्यांदा मी बाजीप्रभू देशपांड्यांच्या भूमिकेत लोकांना दिसलो, मला तेवढी देहयष्टी, ते तसं दिसणं हे करणं क्रमप्राप्त होतं. याचं कारण असं की लहानाचे मोठे आम्ही बालजींचे चित्रपट बघत झालो, ब्लॅक अँड व्हाईट. त्याच्यात वसंतराव पैलवान नावाचे एक नट होते, फार अप्रतिम दिसायचे ते. म्हणजे तेव्हा मला असं वाटायचं की हेच बाजीप्रभू देशपांडे असते. आणि अवघी दुनिया जो पुतळा बघत नाही, तो बघितल्याशिवाय पन्हाळ्याचं महत्वच नाहीये. तो जो आवेशपूर्ण पुतळा आहे बाजीप्रभूंचा, तो बघितल्यावरती सातत्याने तो चित्रपट करताना सुद्धा असंच होतं की मला हे असं दिसायचंय. कारण मी जर तसं दिसलो तर लोकांना पहिल्यांदा वाटेल की हा बाजीप्रभू देशपांडे. तसंच तानाजीरावांच्या भूमिकेबद्दल सुद्धा आहे. सुदैवाने अष्टकामध्ये याआधी 2दा ती भूमिका माझ्या हातनं साकारली गेलेली आहे. एक फत्तेशिकस्त मध्ये आणि दुसऱ्यांदा शेर शिवराज स्वारी अफजल खान. आणि ती भूमिका लोकांना खूप आवडली होती. आता फत्तेशिकस्त मध्ये जेव्हा पहिल्यांदा मी तानाजी मालुसरेंची भूमिका साकारणार होतो, तेव्हा मुद्दामून असं ठरलं की हे जे हा जो काही लुक आहे तानाजीरावांचा, माझी खात्री आहे तुम्ही सगळेजण सिंहगडावरती गेला असाल, तानाजीरावांची जी समाधी आहे तिथे जो पुतळा आहे सेम तसंच करण्याचा आम्ही ठरवलं की तसाच आपण लुक घेऊया. आणि त्यामुळे पहिली तयारी असते ती कसं दिसेल याची असते, आणि त्याच्यानंतरची तयारी असते अभिनेत्याची, ती म्हणजे ते पात्र कसं आपण उभं करू. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे मला संहिताजी, माझा लेखक दिग्दर्शक, देतो ती. तर ह्या तिन्हीची सांगड घालून की पहिलं आपलं दिसणं, त्यासाठी घेतली जाणारी मेहनत. आता तुम्ही पावनखिंड तर बघितलंच आहे, तर त्यात मी मराठी बोलतो, म्हणजे शुद्ध मराठी बोलतो. आणि ह्याच्यात मी मराठीची एक डायलेक्ट जो आहे तो बोलतो, त्याला मावळी म्हणतात. तर मावळी भाषा आहे, कारण की ते त्या प्रांतात आले, त्यामुळे मावळी भाषा ही सगळ्यांनी बोललेली आहे. तर ती भाषा अवगत करणं आणि त्याच्यावरती काम करणं. कारण की एखाद्या वेळेस एक वाक्य आपण प्रेक्षकांसमोर म्हणणं आणि पूर्ण सीन किंवा पूर्ण पात्र किंवा पूर्ण चित्रपट आपण त्या भाषेत पुढे नेणं, आणि तरीही त्यातली कुठलीही भावना न हरपणं, हे कलाकाराचं काम असतं. त्यामुळे पुन्हा एकदा माझ्यावरती जबाबदारी हीच आहे की जेवढं बाजीप्रभू देशपांडेंच्या भूमिकेला प्रेम लोकांचं मिळालं, तेवढं किंबहुना त्याच्यापेक्षा देखील जास्त या भूमिकेला मिळावं म्हणून ती घेतलेली मेहनत आहे. त्याच्यासाठी मी म्हणजे बाजीप्रभू देशपांडे 2 पूर्णपणे भिन्न व्यक्तिरेखा आहेत. वय किंवा काय म्हणूयात आपण दिसणं, तेव्हा मी 104 किलोचं वजन माझं केलं होतं, कारण की बाजींसारखी ती तब्येत मला पाहिजे होती जी आपल्या भारतीय व्यायामाने मला करता आली, म्हणजे ज्याला जोर बैठका म्हणतो आपण. त्या तानाजीरावांच्या भूमिकेसाठी मी 18 किलो वजन कमी केलं, कारण की ह्याच्यात तुम्हाला हेही सांगेन मी, थोडासा स्पॉइलर आहे, फार नाही आहे पण आहे, की पहिल्यांदाच शिवराज अष्टकात खूप मोठा काळाचा आवाका दाखवला. तर त्यामुळे तुम्हाला आता उद्या ट्रेलर पाहिला की त्याची प्रचिती येईल की पूर्णपणे जेव्हा आपण म्हणतो की शिवाजी महाराजांचे परममित्र तानाजीराव मालुसरे, तेव्हा त्यांचा जो संपर्क झाला असेल तिथपासनं ते तानाजीरावांच्या बलिदानापर्यंत हा अख्खा प्रवास चित्रपटामध्ये मांडण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे हा चित्रपट खूप भावना प्रधान झालेला आहे. भावना असलेले खूप सारे सीन्स त्यामध्ये आहेत, आणि माझ्यासाठी ती एक मोठी कसोटी होती, कारण की प्रत्येकाशी सीन्स असणं, म्हणजे बायको बरोबरचे सीन्स, मामा बरोबरचे सीन्स, भावाबरोबरचे सीन्स, आऊसाहेबांबरोबरचे सीन आणि महाराजांबरोबरचे सीन. तर अशा वेगवेगळ्या त्यांच्या भावछटा या खूप छान पद्धतीने लेखकांनी त्या चित्रपटामध्ये लिहिलेल्या आहेत. आणि जे चिन्मय म्हणाला मगाशी त्याच्याच पलीकडे जाऊन किंवा त्याला जास्त ॲडिशन करतो मी की आज 5वा चित्रपट प्रदर्शित होतो आहे, आणि आपल्याला माहिती आहे ऐतिहासिक चित्रपटामध्ये काय होतं. तुम्ही उल्लेख केलाय म्हणून तुमचा जो प्रश्न, एक उपप्रश्न होता त्यात की दडपण येतं का, तर बिलकुल येत नाही. कारण की आम्ही शक्यतो जो आमचा कॅप्टन ऑफ द शिप आहे दिग्पाल लांजेकर, तो सखोल अभ्यास त्याच्यावरती चिंतन केल्याशिवाय कागदावरती पेन टेकवतच. त्यामुळे सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की या 4 चित्रपट प्रदर्शित झाले, 5वा प्रदर्शित होणार आहे.
पण पाची चित्रपटात आज तागायत कधीही कॉन्ट्रोवर्सी झाली नाही किंवा कोणी कसलाही आक्षेप घेतला नाही. हे मला सगळ्यात मोठं यश वाटतं श्री शिवराज अष्टकाचं. कारण जो तुम्ही चित्रपट म्हणताय तिथे असतील म्हणजे बॉलिवूड मधले ते सुपरस्टार्स असतील, पण समीर खूप छान उदाहरण देतो, पण तिथे चोरतो त्याचं उदाहरण की कसं असतं ना, वडापाव मॅकडॉनल्ड्सने बनवून नाही चालत. तो रस्त्यावरची हातगाडी असते ना, तो तिथला सगळ्यात चविष्ट असतो बघा. मिसळ जितकं हॉटेल कळकट तितकी मिसळ चविष्ट असते की नाही. ही आपली माती आहे, हे आपलं आहे. आणि हा जो आपलेपणा आहे, आणि म्हणून मी कायम उदाहरण देतो की हिंदी चित्रपटात राजे, राजाजी, महाराज हे म्हटल्याने दुरावाच निर्माण होतो. बलिवलत राज हे म्हटलं की जे होतं ना, त्या टाळ्या का वाजतात? कारण आपल्या ते मराठी रक्त आहे म्हणून त्या वाजतात. आणि ह्या सगळ्याचा एक तो कॉमन दुवा आमच्या सगळ्यांच्यात आहे की ते ती भावना ही आमच्या सगळ्यांच्यात खूप स्ट्रॉंग आहे. त्यामुळे तो इतिहास जो काही त्या आम्ही असं म्हणतो की प्रत्येक दिग्दर्शकाची गोष्ट सांगण्याची एक पद्धत असते, त्या दिग्दर्शकाने ती गोष्ट सांगितली. पण दिग्पाल लांजेकर आता सुभेदार तुमच्या समोर घेऊन येतो आहे, तो पूर्ण सखोल अभ्यास करून त्याच्यावरती पूर्ण विचार करून मग हा सगळा चित्रपट तयार झालेला आहे. त्या बरहुकूम सगळी कॅरेक्टर्स आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही हा चित्रपट खूप मोठ्या प्रमाणावरती केलेला आहे आणि तो आम्ही आता 18 तारखेला तुमच्या समोर ठेवतो आहोत. चिन्मयजी, आपल्याला प्रश्न आहे की निश्चित सुभेदारला तर लोकप्रियतेचं शिखर तरी गाठीलच, परंतु या लोकप्रियतेच्या यशाचं दूरदृष्टिकोनातून खरं गमक काय? यशाचं खरं गमक म्हणजे एकतर सर्वप्रथम धन्यवाद. मी हा आशीर्वाद समजतो तुमचा की तुम्ही म्हणताय की सुभेदार यशाचं शिखर गाठेल. अपेक्षा हीच आहे. खरं गमक जर मी तुमचा प्रश्न नीट समजलो असेल तर दोन गोष्टी मला वाटतात ज्या महत्वाच्या आहेत. एक कलाकार म्हणून कुठलाही कलाकार जेव्हा त्याच्या प्रेक्षकांना सामोरं जातो तेव्हा ती भावना एका भक्ताची त्याच्या देवासमोर जाण्याची जी भावना असते ती भावना असते की आपण अत्यंत प्युअर हृदय घेऊन अत्यंत शुद्ध भक्ती करून आपल्या देवासमोर जातो आणि देवाने प्रसन्न व्हावं अशी आपली इच्छा असते. आपण घरी गणपती बसवतो तेव्हा सुद्धा आपल्याला मनात तीच भावना असते. साधारण तीच भावना प्रत्येक कलाकाराच्या मनात त्याचा चित्रपट किंवा त्याचं नाटक किंवा त्याची कुठलीही कलाकृती सादर करताना असतं की मी माझ्या देवासमोर आता हा नैवेद्य वाढणार आहे, त्यांनी प्रसन्न व्हावं आणि त्याने तो ग्रहण करावा. तर ह्या अर्थी मला नेहमी असं वाटतं की जर हे चित्रपट चालले तर कलाकार म्हणून तुम्हाला त्यात खूप काय म्हणू, तुमचं मनोबल खूप उंचावतं. म्हणजे बरेचदा असं होतं की तुम्ही अत्यंत चांगलं काम, चांगली कलाकृती सादर करता, पण प्रेक्षकांचं प्रेम त्या कलाकृतीला मिळत नाही. मग ती तुमच्या कितीही मनाच्या जवळची असली तरी ती तुम्हाला समाधान देत नाही, कारण तुम्ही ज्यांच्यासाठी हे केलंय त्यांनीच त्याच्याकडे पाठ फिरवलेली असते. या अर्थी ह्या संपूर्ण अष्टकाची किंवा अष्टकातल्या कुठल्याही चित्रपटाचं यश हे जास्त महत्वाचं आहे आमच्यासाठी. आणि दुसरं त्याहून महत्वाचं, या अष्टकाच्या माध्यमातून आम्ही ज्यांचा इतिहास मांडू पाहतोय त्यांचा इतिहास आपल्यापर्यंत तर पोहोचला. आपल्या चौथीच्या पुस्तकापासून त्याची सुरुवात झाली साधारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात. पण आता जेव्हा मी चौथीची पुस्तकं बघतो तेव्हा मला घाबरायला होतं, कारण अनेक बोर्डांमध्ये चौथीच्या पुस्तकांमध्ये आमचे महाराजच नाही आहेत. आणि दुर्दैवानं हेच बोर्ड आज जास्त बोकाळलेले आहेत. एसएससी बोर्डात मुलांना एसएससी बोर्डाच्या शाळेत टाकायला बहुसंख्य पालकांना कमीपणा वाटतो. थोडंसं विषय सोडून किंवा थोडंसं परखड बोलतोय, पण तुम्ही सगळे शिक्षक आहात, तुम्हाला कदाचित माझी तळमळ कळेल. त्यामुळे अशा वेळेला मग दिग्पाल लांजेकर सारखा एक कोणतरी वेडा माणूस उठतो आणि तो म्हणतो की ठीक आहे, जर पाठ्यपुस्तकांमधनं इतिहास पोहोचत नसेल तर मी चित्रपटांमधून पोहोचवतो. आता हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा जबाबदारी अशासाठी वाढते कारण मुळात चित्रपट हे माध्यम, म्हणजे
दिग्पाल लांजेकर हा छत्रपती शिवरायांवर डॉक्युमेंटरी फिल्म करत नाही, तो चित्रपट करतो. आणि चित्रपट म्हटला की त्याच्यामध्ये एक लिबर्टीचा भाग आला, मग कोणाच्या तरी भावना दुखावण्याचा भाग आला, पण तरी सुद्धा ते सगळं बाजूला ठेवून अत्यंत सखोलपणे अभ्यास करून हे सगळे विषय जेव्हा दिग्पाल सारखा दिग्दर्शक मांडतो आणि जेव्हा त्यांना यश मिळतं तेव्हा ते जास्त बरं वाटतं. कारण आमच्या इंडस्ट्रीमध्ये एक असं असतं की अरे नाही, प्रेक्षकांना जर आवडायचं असेल ना थोडा मसाला ऍड करा त्याच्यामध्ये. पण दिग्पालच्या 4 चित्रपटांनी हे वारंवार सिद्ध केलेलं आहे की मुळात जे वाढायचंय, जे लोकांना द्यायचंय त्याच्यातच इतका रस आहे की आणखीन वरचा मसाला ऍड करायची काही गरज नाही. ते जे आहे ते नीट मांडा, प्रेक्षक ते स्वीकारतील. आणि ह्या अर्थाने मला ह्या चित्रपटांचं जे यश आहे त्याचा अभिमान जास्त वाटतो. कारण ह्या चित्रपटांचं यश म्हणजे कुठल्या तरी तद्दन म्हणतो ना आपण डोकं बाजूला ठेवून बघण्याचे चित्रपट जे असतात, तर हे चित्रपट डोकं बाजूला ठेवून बघण्याचे चित्रपट नाही, हे डोकं आणि हृदय दोन्ही त्यांच्या जागी ठेवून बघण्याचे चित्रपट आहे. आज खूप बरं वाटतं जेव्हा अगदी इंग्लिश मीडियम मध्ये किंवा IG आणि IB शाळांमध्ये शिकणारी मुलं सुद्धा आले मराठे म्हणतात किंवा राजा आलं म्हणतात किंवा चित्रपटातले डायलॉग बोलून दाखवतात किंवा आपली जी शिवरायांची जी मुद्रा आहे ती म्हणून दाखवतात, पोबडी का होईना म्हणून दाखवतात. पण खूप बरं वाटतं. आणि तेव्हा असं वाटतं की आपण ज्यासाठी हा सगळा अट्टहास केला ते कुठंतरी पोहोचतंय. त्याच्यातच मला असं वाटतं की त्या यशाचं गमक आहे. बाकी बॉक्स ऑफिसचे आकडे वगैरे हे सगळं बाय प्रोडक्ट आहे असं मानतो.